Good morning, students. Myself, Gevade Sanjay Shankara, Department of Chemistry, Rausabana Kitturkar Junior College, Gadinglas. Today, we can start an online topic called as the thermodynamics. It is a fourth topic from the paper first. Therefore, we can start today called as the paper first thermodynamics topics. फर्स्ट वी हॅव टू नो व्हॉट इज मीन्स द थर्मोडायनॅमिक्स. थर्मोडायनॅमिक्स म्हणजेच काय हे आपल्याला पहिला बघायचं आहे. थर्मोडायनॅमिक्स म्हणजेच काय? थर्मोडायनॅमिक्स याचा अर्थ असा आहे की आपण एखादी एनर्जी कशा पद्धतीने क्रिएट होते, ते एनर्जी एका फॉर्म मधून दुसऱ्या फॉर्म मध्ये कशा पद्धतीने कन्वर्ट होते आणि त्या एनर्जीचं कन्व्हर्जन किंवा जे काही स्टडी असणार आहे ती सगळी आपण थर्मोडायनॅमिक्स मध्ये करणार आहोत. म्हणजेच काय, फॉर एक्झाम्पल कन्सिडर करा, मी ते एक छोटंसं एक्झाम्पल दिलेलं आहे. एक डॅम आहे, समजा हा एक डॅम आहे, याच्यामध्ये वॉटर रिझर्व केलेलं आहे, म्हणजेच पाणी साठवलेलं आहे. फॉर एक्झाम्पल त्या साठवलेल्या पाण्यामध्ये पोटेन्शियल एनर्जी असणार आहे. कोणती एनर्जी असणार आहे? पोटेन्शियल एनर्जी. ज्यावेळी या डॅमचे दरवाजे उघडले जातील त्यावेळी ते पाणी फ्लो होणार, त्यामुळे त्या पोटेन्शियल एनर्जीचं कन्व्हर्जन कशात होणार आहे सांगा बघू? इट इज कॉल्ड एज अ कायनेटिक एनर्जी मध्ये होणार. ज्यावेळी ह्याच्यावरती टर्बाईन्स फिरवले जातील, टर्बाईन्स फिरवल्यामध्ये ह्याची कन्व्हर्जन होणार आहे इलेक्ट्रिक एनर्जी मध्ये. ही इलेक्ट्रिक एनर्जी ज्यावेळी घरी पाठवली जाईल त्यावेळी त्याचं कन्व्हर्जन होणार आहे. फॉर एक्झाम्पल जर समजा आपण याच्यापासून लाईट लावला तर लाईट एनर्जी मध्ये होणार, गाणी ऐकली तर साऊंड एनर्जी मध्ये होणार, पाणी वगैरे गरम केलं तर ती कन्व्हर्जन होणार हीट एनर्जी मध्ये. म्हणजेच पहिला एनर्जी होती पोटेन्शियल एनर्जी, त्याचं कन्व्हर्जन हे लाईट, साऊंड, हीट एनर्जी याच्यापर्यंत झालेलं असणार आहे. याचाच अर्थ काय, तर प्रत्येक ठिकाणी एनर्जीचं कन्व्हर्जन झालं आणि ह्या एनर्जीचं कन्व्हर्जनची जी स्टडी आहे त्यालाच आपण थर्मोडायनॅमिक्स असं म्हणायचं आहे. थर्मोडायनॅमिक्स इज नथिंग बट टू स्टडी द डिफरंट फॉर्म्स ऑफ द एनर्जी, ट्रान्सफॉर्मेशन बिटवीन दॅट एनर्जीज. फॉर एक्झाम्पल त्याची डेफिनेशन काय येणार बघा? द एनर्जी चेंज इन अ फिजिकल अँड केमिकल ट्रान्सफॉर्मेशन इज कॉल्ड एज द थर्मोडायनॅमिक्स. म्हणजेच काय, अशा पद्धतीच्या फिजिकल असून देत किंवा केमिकल असून देत, अशा पद्धतीच्या ट्रान्सफॉर्मेशन मध्ये जी आपण एनर्जी चेंज होणार आहे त्याची स्टडी म्हणजेच आपल्याला थर्मोडायनॅमिक्स म्हणणार आहे. आता थर्मोडायनॅमिक्स जर आपल्याला कन्सेप्ट स्टडी करायचा असेल तर ह्यासाठी आपल्याला काही बेसिक टर्म्स लागतात. त्या बेसिक टर्मच्या डेफिनेशन ह्या परीक्षेला 1 मार्काला विचारतात. त्यासाठी त्या डेफिनेशन्स आपण पहिला समजावून घेऊ, म्हणजे आपल्याला पुढचा टॉपिक जो आहे तो आपल्याला सोपा जाईल. त्याच्यामध्ये पहिली डेफिनेशन ती बघायची आहे. इट इज कॉल्ड एज अ सिस्टीम. सिस्टीम इट इज अ पार्ट ऑफ द युनिव्हर्स. युनिव्हर्स म्हणजेच काय तुम्हाला माहिती आहे? युनिव्हर्स म्हणजेच आपल्या अवतीभोवती जे सगळं प्रेझेंट आहे, सूर्य असू दे, गॅलेक्सी असू दे, हे सगळं आपलं कशामध्ये येणार आहे? ते युनिव्हर्स मध्ये येणार आहे. म्हणजे सिस्टीम ही एक युनिव्हर्सचा पार्ट आहे. फॉर एक्झाम्पल कन्सिडर करा, अशा पद्धतीचा एक बीकर घेतलेला आहे, बीकर मध्ये रिॲक्शन मिक्सचर घेतलेले आहे. मग ह्या बीकरला आपण काय म्हणणार? तर इट इज कॉल्ड एज अ सिस्टीम. म्हणजेच हाच भाग फक्त आपण स्टडीसाठी घेतलेला आहे, म्हणून ह्या स्टडीसाठी घेतलेल्या भागाला आपण काय म्हणणार आहोत? इट इज कॉल्ड एज द सिस्टीम. हा युनिव्हर्सचा एक भाग आहे आणि स्टडीसाठी घेतलेला आहे म्हणून याला म्हणायचं सिस्टीम. सिस्टीम इट इज अ नथिंग बट इट इज अ पार्ट ऑफ द युनिव्हर्स अंडर अ थर्मोडायनॅमिक इन्व्हेस्टिगेशन ऑर स्टडी. इट इज कॉल्ड एज द सिस्टीम. दुसरी डेफिनेशन आहे, इट इज कॉल्ड एज द सराउंडिंग. सराउंडिंग म्हणजेच काय? जो युनिव्हर्सचा भाग आहे, इट इज अ पार्ट ऑफ द युनिव्हर्स अदर दॅन द सिस्टीम. सिस्टीम सोडूनचा जो भाग आहे त्यालाच आपण सराउंडिंग असे म्हणणार, जो युनिव्हर्सचा भाग असला पाहिजे. याचा अर्थ हा बीकर म्हणजे सिस्टीम, बीकरच्या बाहेरचा सगळा भाग म्हणजे आपण जिथं आहोत, सूर्य असून दे, चंद्र असून दे, पृथ्वी असून दे, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या कशामध्ये येणार? तर सराउंडिंग मध्ये येणार. या दोन्हींच्या ऍडिशनला आपण काय म्हणणार आहोत? इट इज कॉल्ड एज द युनिव्हर्स. युनिव्हर्स म्हणजेच काय बघा? इट इज द ऍडिशन ऑफ सिस्टीम अँड सराउंडिंग. इट इज कॉल्ड एज द युनिव्हर्स. बघा परत एकदा मी डेफिनेशन सांगतो, समजलंय का? सिस्टीम म्हणजेच काय, तर हा पार्ट जो आपण स्टडीसाठी फक्त घेतलेला आहे त्याला म्हणायचं सिस्टीम. म्हणजे तो बीकर जो असणार आहे त्याला आपण म्हणणार आहोत सिस्टीम. सराउंडिंग म्हणजेच काय? हा बीकरचा सोडून जो भाग सगळा युनिव्हर्सचा असणार आहे त्याला आपण म्हणणार आहोत इट इज कॉल्ड एज द सराउंडिंग. आणि युनिव्हर्स म्हणजेच काय? सिस्टीम. म्हणजेच आपण सिस्टीमला शॉर्ट मध्ये म्हणूया एस वाय, आणि सराउंडिंग त्याला आपण एस यू म्हणूया. ह्या दोन्हींच्या ऍडिशनला आपण म्हणणार आहोत युनिव्हर्स. यालाच आपण काय म्हणायचं? युनिव्हर्स. ह्या 3 सोप्या डेफिनेशन लक्षात ठेवा. आपल्याला महत्वाची गोष्ट याच्यातली लागते ती म्हणजे कोणती आहे सांगा? सिस्टीम. ठीक आहे. मग सिस्टीमचे हे काही टाइप्स आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. There are 3 types of the system will be present. First, it is called as the open system. Second, it is called as a closed system. And third, it is called as the isolated system. आता या तिन्हीच्या डेफिनेशन आपण समजावून घेऊ. ह्या समजावून घेण्यासाठी आपल्याला 2 गोष्टी लागतात महत्त्वाच्या. ती म्हणजेच आहे पहिली मॅटर आणि दुसरी आहे एनर्जी. आता ह्या गोष्टी समजावून घेऊ. मॅटर म्हणजेच काय, की कोणताही पार्टिकल घ्या त्याला आपण मॅटर म्हणणार. पार्टिकल मध्ये मग हे सगळे ॲटम्स येणार, मॉलिक्युल्स येणार किंवा सगळ्या ज्या गोष्टी येणार त्या सगळ्या मॅटर मध्ये येणार आहेत. आणि दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे एनर्जी. एनर्जी मध्ये सगळ्या बाकीच्या गोष्टी म्हणजेच जी एनर्जीशी रिलेटेड आहेत त्या. फॉर एक्झाम्पल मेकॅनिकल एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी, कायनेटिक एनर्जी, इलेक्ट्रिकल एनर्जी, लाईट, साऊंड, हीट, कोणती एनर्जी असेल ती सगळी एनर्जी मध्ये येणार. या दोन्हीशी गोष्टीशी संबंधित ओपन सिस्टीम, क्लोज सिस्टीम आणि आयसोलेटेड सिस्टीम बघायचं आहे. फॉर एक्झाम्पल ओपन सिस्टीम म्हणजेच काय, एखादी सिस्टीम दिलेली आहे आणि त्याच्यामधून मॅटर आणि एनर्जी दोन्ही पण बाहेर निघून जात असतील तर त्याला आपण म्हणायचं इट इज कॉल्ड एज अ ओपन सिस्टीम. फॉर एक्झाम्पल बघा डेफिनेशन, अ सिस्टीम विच एक्सचेंज बोथ एनर्जी अँड मॅटर
विथ द सराउंडिंग इट इज कॉल्ड एज द ओपन सिस्टीम. कन्सिडर करा, हा बीकर घेतलेला आहे, गरम पाण्याचा बीकर आहे, गरम पाणी असल्यामुळे याच्यातून वाफ बाहेर येत असणार आहे आणि वाफ बाहेर येत असणार आहे, त्यामुळे ही वाफ याचाच अर्थ काय तर मॅटर. आणि हा गरम पाण्याचा बीकर आहे, थोड्या वेळानंतर थंड होणार, याचाच अर्थ काय ती एनर्जी निघून गेली. याच्यातून मॅटर म्हणजे वाफ निघून गेली आणि एनर्जी हे दोन्ही पण निघून गेल्या, म्हणून आपण त्याला काय म्हणणार तर ओपन सिस्टीम म्हणायचं. दुसरी डेफिनेशन आहे क्लोज सिस्टीम. फक्त समजा ह्याच्यात आपण वरचं एंड ब्लॉक केलं, त्यामुळे ह्याच्यातला मॅटर ह्याच्यामध्येच राहिला, मात्र एनर्जी निघून जाणार, याला आपण म्हणायचं इट इज कॉल्ड एज द क्लोज्ड सिस्टीम. क्लोज सिस्टीम म्हणजे काय, इट एक्सचेंज ओनली एनर्जी बट नॉट मॅटर, म्हणजे याच्यातून हीट एनर्जी बाहेर जाणार मात्र मॅटर बाहेर जाणार नाही, त्याला आपण म्हणायचं इट इज कॉल्ड एज द क्लोज्ड सिस्टीम. तिसरी डेफिनेशन बघायची आहे, इट इज कॉल्ड एज द आयसोकोरिक प्रोसेस, त्याला आपण म्हणायचं आयसोकोरिक प्रोसेस. समजा आयसोकोरिक प्रोसेस म्हणजे काय सॉरी तिसरी डेफिनेशन बघायची आहे, इट इज कॉल्ड एज अ आयसोलेटेड सिस्टीम. आयसोलेटेड सिस्टीम म्हणजेच काय, अ सिस्टीम विच डज नॉट अलाउ बोथ एन एनर्जी अँड मॅटर विथ द सराउंडिंग, म्हणजेच एनर्जी अँड मॅटर बोथ सराउंडिंग बरोबर एक्सचेंज होणार नाही, त्याला आपण म्हणणार आहोत आयसोलेटेड सिस्टीम. फॉर एक्झाम्पल मी तिन्हीसाठी एक सोपं एक्झाम्पल देतो. इट इज कॉल्ड एज द एका कप मध्ये किंवा एका ग्लास मध्ये आपण चहा घेतलेला आहे असं कन्सिडर करा. समजा आपण असा एक ग्लास घेतलेला आहे, याच्यामध्ये चहा घेतलेला आहे, हा चहा गरम असणार आहे, ह्याची वाफ निघून जाणार, म्हणजेच ह्याच्यातून काय निघून गेलं असेल सांगा, इट इज कॉल्ड एज द मॅटर. ह्याच्यातून मॅटर निघून गेला. आणि त्याच पद्धतीने हा थोड्या वेळानंतर चहा थंड होणार, म्हणजेच ह्याच्यातून काय निघून गेली, एनर्जी निघून गेली. याचाच अर्थ काय, ह्याच्यातून मॅटर आणि एनर्जी दोन्ही निघून गेली, म्हणून याला आपण म्हणायचं आहे कॉल्ड ॲज ओपन सिस्टीम. दुसरी आहे क्लोज सिस्टीम. दुसरी आहे क्लोज सिस्टीम. मी समजा हा जो कप आहे किंवा जो ग्लास आहे तो वरून पॅक केला, आणि पॅक केल्यामुळे काय होणार तर ह्याच्यातली वाफ बाहेर जाणार नाही, मात्र हीट निघून जाणार, म्हणजेच मॅटर बाहेर अजिबात जाणार नाही, मात्र एनर्जी निघून जाणार, म्हणून याला आपण म्हणायचं आहे कॉल्ड ॲज क्लोज्ड सिस्टीम. आणि समजा मी हा थर्मास फ्लास्क मध्ये चहा घेतलेला आहे, चहा जर समजा मी कशामध्ये ठेवला, थर्मास फ्लास्क मध्ये, चहा हा काही वेळासाठी गरम पण राहणार आणि त्यातली वाफ सुद्धा बाहेर जाणार नाही, म्हणजे एनर्जी पण जाणार नाही आणि मॅटर पण जाणार नाही, याचाच अर्थ आपण याला म्हणायचा आयसोलेटेड सिस्टीम. अशी भरपूर एक्झाम्पल्स आपल्या दररोजच्या आयुष्यातील आपण देऊ शकतो. कशासाठी तर ह्या टाइप्स ऑफ सिस्टीम साठी. आता तुम्ही मला आन्सर द्यायचे आहेत. सन इट इज अ ओपन क्लोज और आयसोलेटेड, ट्रीज और ह्युमन बीइंग इट इज अ प्रेझेंट इन अ आयसोलेटेड सिस्टीम, ओपन सिस्टीम और क्लोज सिस्टीम. आता जसं आपण टाइप्स बघितले तशा ह्या सिस्टीमच्या प्रॉपर्टीज सुद्धा आहेत. देर आर टू प्रॉपर्टीज. फर्स्ट इट इज कॉल्ड एज द extensive property, and second it is called as the intensive property. What it means extensive property? The property which is depends upon the amount of substance, it is called as the extensive property. जी प्रॉपर्टी सबस्टन्सच्या अमाउंट वरती डिपेंड असणार आहे त्याला आपण म्हणणार आहोत एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, आणि जी अमाउंट वरती डिपेंड असणार नाही इट इज कॉल्ड एज द इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. डेफिनेशन बघा समजलेले आहेत का दोन्ही, आपण एक्झाम्पल नंतर बघूया. एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, अ प्रॉपर्टी विच इज डिपेंड्स अपॉन द अमाउंट ऑफ मॅटर, मॅटरच्या अमाउंट वरती डिपेंड आहे, यालाच म्हणायचं एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. द प्रॉपर्टी विच इज डज नॉट डिपेंड्स अपॉन दी नॉट डिपेंड्स, हे खूप महत्वाचं आहे, नॉट डिपेंड्स अपॉन मॅटर इट इज कॉल्ड एज द इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. फॉर एक्झाम्पल एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आणि इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीसाठी एक्झाम्पल दिलेले आहेत. मास, व्हॉल्यूम, इंटरनल एनर्जी, नंबर ऑफ मोल्स, हीट कॅपॅसिटी, हे सगळे एक्झाम्पल आहेत एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीचे. आणि इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीचे बघा, प्रेशर, टेम्परेचर, सरफेस टेन्शन, विस्कोसिटी, मेल्टिंग पॉइंट, बॉइलिंग पॉइंट, स्पेसिफिक हीट किंवा डेन्सिटी आपण घेऊ शकतो. इट इज कॉल्ड एज द इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. या सगळ्या गोष्टी येतात इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीमध्ये. याच्यासाठी मी सिंपल तुम्हाला एक्झाम्पल देतो. टेम्परेचर आपण इंटेन्सिव्ह येते की एक्सटेन्सिव्ह येते हे पहिला बघूया. फॉर एक्झाम्पल कन्सिडर करा, असा एक बॅरेल घेतलेला आहे आणि या बॅरेलमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे. जर समजा मी थर्मामीटर घेतला आणि थर्मामीटर बॅरेलमध्ये डीप केला तर टेम्परेचर अंदाजे मला 30 डिग्री सेल्सिअस एवढे मिळेल. याचा अर्थ आहे बॅरेलचं टेम्परेचर मला मिळणार आहे 30 डिग्री सेल्सिअस. आणि समजा मी एक बीकर भरून त्यातून पाणी बाजूला काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये थर्मामीटर डीप केला आणि त्याचं टेम्परेचर मिळालं बघितलं तर ते सुद्धा मला 30 डिग्री सेल्सिअसच्या आसपास मिळेल. याचा अर्थ काय तर टेम्परेचर ही ह्याच्या अमाऊंटवरती किंवा पाण्याच्या अमाऊंटवरती डिपेंड नाहीये, तर ती डिपेंड आहे कशावरती तर त्या व्हॅल्यूवरती डिपेंड आहे. याचा अर्थ टेम्परेचर ही इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे, ती अमाऊंट वरती डिपेंड नाही. याचा अर्थ एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी ती नाहीये. फॉर एक्झाम्पल मास, समजा आपण बाजारातून 1 किलो साखर घेऊन आलो, त्याचे 2 भाग केले, पहिला आहे 500 ग्रामचा, तुम्ही ऍक्च्युअली सांगू शकता दुसरा सुद्धा असणार आहे 500 ग्रामचा. याचा अर्थ ही अमाऊंट वरती डिपेंड आहे. मास ही प्रॉपर्टी जर समजा मी अमाऊंट चेंज केलं तर ही प्रॉपर्टी चेंज होणार, म्हणून त्याला आपण एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हणणार. एक महत्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्याबद्दल सांगायची, इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी इट इज द रेशो ऑफ टू एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. हे पुस्तकात दिलेलं नाहीये. म्हणजेच काय, एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीचा 2 एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीचा आपण रेशिओ घेतला तर ती कोणती कधीही इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी असते. याच्यासाठी एक्झाम्पल घ्या, डेन्सिटी इज इक्वल टू मास डिवायडेड बाय व्हॉल्यूम. डेन्सिटी ही इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे, मास ही एक्सटेन्सिव्ह आहे, व्हॉल्यूम ही एक्सटेन्सिव्ह आहे. डेन्सिटी आपण बघा, फॉर एक्झाम्पल पाण्याची डेन्सिटी बघितली तर सगळीकडच्या पाण्याची कुठली डेन्सिटी बघा तर ती आपल्याला 1 एवढीच मिळते, त्यामुळे ती चेंज होत नाही. कुठलंही पाणी घ्या, कितीही पाणी घ्या, म्हणून ही इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे.
बघा समजलं का एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आणि इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी काय आहे ते. सीईटी साठी हा खूप महत्वाचा पॉईंट आहे. पुढे आहे स्टेट फंक्शन. स्टेट फंक्शन म्हणजेच काय, द प्रॉपर्टी विच इज अ डिपेंड्स अपॉन state and which is a depends upon the state and does not depends upon the path, it is called as the state function. म्हणजे जर समजा आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असेल, पहिल्या आणि फायनल स्टेट वरती जर ती डिपेंड असेल तर त्याला आपण म्हणायचं स्टेट फंक्शन म्हणायचं. आणि जर समजा त्याच्या मधल्या पाथ वरती डिपेंड असेल तर त्याला आपण म्हणणार आहोत पाथ फंक्शन म्हणायचं आहे. म्हणजे पाथ फंक्शनची डेफिनेशन यावरून तुम्ही सांगू शकताय. पाथ फंक्शनची डेफिनेशन काय ना सांगा बघू याच्यावरून. तर पाथ फंक्शन म्हणजेच काय, द प्रॉपर्टी विच इज अ डिपेंड्स अपॉन ओनली पाथ, इट इज कॉल्ड एज अ पाथ फंक्शन. फॉर एक्झाम्पल वर्क डन किंवा चेंज इन हे जर आपण बघायचं झाले, इट इज कॉल्ड एज द पाथ फंक्शन. यालाच आपण म्हणतो पाथ फंक्शन. दोन्ही डेफिनेशन लक्षात ठेवा. पुढे आपल्याला प्रोसेसेस म्हणजेच काय आणि त्या प्रोसेसेसचे टाइप्स बघायचे. याच्यामध्ये डेफिनेशन आपल्याला आणखी एक बघायची राहिली ती म्हणजे थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम. थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम म्हणजेच काय, आपण आता स्टेट फंक्शन बघितलं. हे स्टेट फंक्शन जर समजा टाइम बरोबर चेंज होत नसेल तर त्याला म्हणायचं थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम. फॉर एक्झाम्पल, अ सिस्टम इज सेड टू बी इन अ थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम व्हेन इट्स स्टेट फंक्शन डू नॉट चेंजेस विथ द टाइम, इट इज कॉल्ड एज अ थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम. पुढे आपल्याला प्रोसेसेस आणि त्याचे टाइप्स बघायचे आहेत. प्रोसेसेस म्हणजेच काय, अ ट्रान्झिशन फ्रॉम वन इक्विलिब्रियम टू अनदर इक्विलिब्रियम, इट इज कॉल्ड एज प्रोसेस. प्रोसेस म्हणजेच काय, एका फॉर्म मधून दुसऱ्या फॉर्म मध्ये इक्विलिब्रियम कंडिशन चेंज होणार त्यालाच आपण म्हणायचंय काय, तर प्रोसेस. आता ही जर प्रोसेस आपल्याला दिलेली असेल तर ह्या प्रोसेसेसचे आपल्याला टाइप्स दिलेले आहेत. ह्या प्रोसेसेसचे काय दिलेले आहेत, टाइप्स दिलेले आहेत. पहिले टाइप आहे इट इज कॉल्ड एज द आयसोथर्मल प्रोसेस. आता आयसोथर्मल प्रोसेस म्हणजेच काय, ह्याच्या नावावरूनच आपण लक्षात ठेवायचं. आयसो याचा अर्थ असतो सेम आणि थर्मल याचा अर्थ असतो टेम्परेचर. म्हणजेच एखाद्या प्रोसेसमध्ये सेम टेम्परेचर असेल किंवा कॉन्स्टंट टेम्परेचर असेल तर त्याला आपण म्हणायचं आहे आयसोथर्मल प्रोसेस असं म्हणायचं. काय म्हणणार, आयसोथर्मल प्रोसेस. म्हणजे आयसोथर्मल प्रोसेसला डेल्टा टी इज इक्वल टू झिरो असतं. आता डेल्टा टी इज इक्वल टू झिरो म्हणजे टेम्परेचर झिरो असतं असं याचा अर्थ नाही होत. फॉर एक्झाम्पल कन्सिडर करा, हा एक बिकर दिलेला आहे. फॉर एक्झाम्पल हा एक बिकर दिलेला आहे, ह्यात गरम पाणी आहे. समजा मी याचं टेम्परेचर बघितलं 50 डिग्री सेल्सिअस आहे आणि मी ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर याचं टेम्परेचर बघितलं ते सुद्धा मला 50 डिग्री सेल्सिअस मिळालं. म्हणजे इनिशियल टेम्परेचर किती मिळालं सांगा बघू, T1 इज इक्वल टू 50. फायनल टेम्परेचर किती मिळालं, T2 इज इक्वल टू 50. मग डेल्टा टी ह्या स्टेट फंक्शन आहे, इट इज इक्वल टू T2 मायनस T1 इज इक्वल टू किती मिळणार, 50 मधून 50 गेले 0. याचा अर्थ चेंज इन टेम्परेचर 0 असेल. अशा प्रोसेसला आपण कोणती प्रोसेस म्हणायचं आहे, कॉल्ड एज द आयसोथर्मल प्रोसेस. आयसोथर्मल प्रोसेस म्हणजेच काय, ज्या प्रोसेसमध्ये टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट त्याला आपण म्हणणार आहोत आयसोथर्मल प्रोसेस. इथं आणखीन एक कंडिशन म्हणजेच इंटरनल एनर्जी, चेंज इन इंटरनल एनर्जी इट इज इक्वल टू 0. म्हणजेच काय, U2 मायनस U1 इज इक्वल टू ऑल्सो 0 हे असतं. इंटरनल एनर्जी म्हणजेच काय आपल्याला पुढच्या पॉईंट मध्ये ते बघायचं. दुसरी प्रोसेस आहे आयसोबेरिक प्रोसेस. आयसोबेरिक प्रोसेस म्हणजेच काय, आपल्याला माहिती आहे आयसो याचा अर्थ परत सेम. आयसो याचा अर्थ काय असणार आहे, सेम असणार आहे. आणि बेरिक याचा अर्थ काय असतो, तर बॅरोमीटर हे आपण प्रेशर मोजण्यासाठी वापरतो. याचा अर्थ काय, बेरिक म्हणजेच प्रेशर. जर समजा सेम प्रेशर असेल तर त्याच प्रोसेसला म्हणायचं आयसोबेरिक प्रोसेस म्हणायचं. बघा डेफिनेशन, the process in which the pressure remains constant through the transformation is called as the isobaric process. मग इथं काय ना, डेल्टा पी इज इक्वल टू आपल्याला 0 मिळतो. फॉर एक्झाम्पल कन्सिडर करा, असा एक बिकर दिलेला आहे. बिकर मध्ये पहिलं प्रेशर आहे 1 ऍटमॉस्फेरिक, दुसरं प्रेशर आहे 1 ऍटमॉस्फेरिक. म्हणजे प्रोसेस पूर्ण होण्यासाठी 1 ऍटमॉस्फेरिक एवढंच प्रेशर होतं. स्टार्टिंग असं 1 ऍटमॉस्फेरिक होतं. दोन्हीची वजाबाकी केली म्हणजे किती येणार, डेल्टा पी इज इक्वल टू P1 मायनस P2 P2 मायनस P1 इज इक्वल टू 0. म्हणजेच एक मधून एक गेला आपल्याला 0 मिळणार. म्हणजे चेंज इन प्रेशर हे आपल्याला किती मिळणार आहे सांगा, इथं तर 0 मिळणार आहे. लक्षात ठेवायचं आहे डेल्टा हा वर्ड इट डिनोट स्टेट फंक्शन. डेल्टा आपण कधी सुद्धा स्टेट फंक्शन साठी वापरतो. आणि डेल्टा याचा अर्थ काय असतो, चेंज. म्हणजेच काय, डेल्टा टी याचा अर्थ काय, चेंज इन टेम्परेचर. डेल्टा यू म्हणजेच काय, चेंज इन इंटरनल एनर्जी. डेल्टा पी म्हणजेच काय, चेंज इन प्रेशर. डेल्टा व्ही म्हणजेच काय येणार, चेंज इन व्हॉल्यूम. आणि हे स्टेट फंक्शन आहे, त्यासाठी आपण चेंज करणार. शेवटच्या पॉईंट कडे जाऊया टॉपिक मधल्या. फॉर एक्झाम्पल, इट इज कॉल्ड एज द आयसोकोरिक प्रोसेस. आयसोकोरिक याचा अर्थ काय, आयसो याचा अर्थ सेम, कोरिक म्हणजे व्हॉल्यूम. जर समजा व्हॉल्यूम सेम असेल तर त्या प्रोसेसला आपण म्हणायचं आयसोकोरिक प्रोसेस. म्हणजे एखादी प्रोसेस कॅरीड आउट केलेली आहे आणि त्या प्रोसेसमध्ये व्हॉल्यूम अजिबात चेंज झालेली नाहीये तर त्याला आपण म्हणणार काय आहे सांगा, आयसोकोरिक प्रोसेस हे म्हणायचं आहे. म्हणून त्याला डेल्टा व्ही इज इक्वल टू 0 मिळतं. बघा 3 प्रोसेस एकमेकाशी रिलेटेड आहेत. फॉर एक्झाम्पल, टेम्परेचर कॉन्स्टंट आयसोथर्मल प्रोसेस, प्रेशर कॉन्स्टंट आयसोबेरिक प्रोसेस आणि व्हॉल्यूम कॉन्स्टंट आयसोकोरिक प्रोसेस. या तिन्ही मध्ये आयसो हा वर्ड आहे याचा अर्थ सेम. थर्मल मीन्स टेम्परेचर, बेरिक मीन्स प्रेशर आणि कोरिक म्हणजेच व्हॉल्यूम येणार. आणि तिन्ही सगळ्या प्रोसेस सेम येणार. पुढच्या प्रोसेसकडे जाऊया. इट इज कॉल्ड एज द ॲडियाबॅटिक प्रोसेस. ॲडियाबॅटिक प्रोसेस म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल कन्सिडर करा, असा एक बिकर घेतलेला आहे, परत आपण गरम पाण्याचा आहे आणि ह्याला मी सराउंडिंग केलेला आहे. म्हणजे तो वॉटर बाथ मध्ये ठेवलेला असेल किंवा कुठेही दुसरीकडे ठेवलेला असेल, आयसोलेट केलेला असणार आहे. कशापासून, तर इट इज आयसोलेटेड फ्रॉम द सराउंडिंग.
जर समजा अशा पद्धतीचा आपण एखादी सिस्टीम घेतलेली असेल तर ह्या सिस्टीम मध्ये ह्या बीकर मधली एनर्जी बाहेर जाणार नाहीये, म्हणजेच एनर्जी किंवा हीट काय असेल ते सिस्टीम मधून सराउंडिंग मध्ये किंवा सराउंडिंग मधून सिस्टीम मध्ये जाणार नाही. का जाणार नसेल? कारण का हा आपण काय केलेला आहे, आयसोलेट केलेला आहे. पण अशी जर प्रोसेस असेल तर त्या प्रोसेसला म्हणायचं ॲडियाबॅटिक प्रोसेस. ॲडियाबॅटिक प्रोसेस म्हणजेच काय, देर इज अ नो एक्सचेंज, म्हणजे अजिबात एक्सचेंज होणार नाही. कशामध्ये? तर सिस्टीम मधून सराउंडिंग मध्ये, सिस्टीम मधून सराउंडिंग मध्ये अजिबात एक्सचेंज होणार नाही. ह्यालाच म्हणायचं ॲडियाबॅटिक प्रोसेस. क्यू म्हणजेच काय, चेंज इन हीट. चेंज इन हीट तिथं काय असते सांगा, झिरो असते. सगळ्यात शेवटची डेफिनेशन दिलेली आहे, इट इज कॉल्ड एज अ रिव्हर्सिबल प्रोसेस. त्याला आपण काय म्हणतो, रिव्हर्सिबल प्रोसेस. आता रिव्हर्सिबल प्रोसेस समजावून घेण्यासाठी आपण एक पहिला डायग्राम कन्सिडर करा. अशा पद्धतीचं एक सिलेंडर घेतलेलं आहे आणि या सिलेंडर मध्ये अशा पद्धतीचा एक पिस्टन घेतलेला आहे आणि या पिस्टन अशा पद्धतीने त्याच्यात प्लेस केलेला आहे आणि इथं गॅस घेतलेला आहे. गॅस विल बी एनक्लोज्ड इन अ पिस्टन. ठीक आहे. आता पिस्टन म्हणजेच काय, सिलेंडर म्हणजेच काय, किंवा ह्या सगळ्या ज्या गोष्टी असणार आहेत ह्या आपल्याला पुढच्या पॉईंट मध्ये बघायची, त्यावेळी तुम्हाला समजेल. एक गॅस घेतलेला आहे, सिलेंडर मध्ये एनक्लोज केलेला आहे. ठीक आहे. जर समजा ह्याच्यामध्ये हा गॅस काय करत असणार आहे, तर गॅसला प्रेशर असतं, त्यामुळे तो गॅस काय करणार, तर या पिस्टनला वरती ढकलणार. मग त्याच प्रेशरला आपण पी इंटरनल असे म्हणू. ठीक आहे. तो प्रेशर काय करणार, तो वरती ढकलणार. आणि अशाच पद्धतीने ऍटमॉस्फेरिक प्रेशर जे असणार आहे त्याला आपण एक्सटर्नल प्रेशर म्हणू, PEXT. हा काय करणार, तर त्या पिस्टनला खाली ढकलणार. अशा पद्धतीचे दोन फोर्सेस इथे अप्लाय होणार. पहिला इंटरनल प्रेशर, दुसरा आहे एक्सटर्नल प्रेशर. जर समजा दोन्ही प्रेशर सेम असतील तर हा पिस्टन आहे त्या ठिकाणी राहील, किंवा जे प्रेशर जास्त असणार त्याच्या अपोजिट डिरेक्शनला तो पिस्टन मूव्ह झालेला असेल. त्याला आपण नावं थोडी चेंज करूया. जे इंटरनल प्रेशर आहे त्याला आपण ड्रायव्हिंग फोर्स असे म्हणूया. दोन नवीन फोर्स शिकायचे तिथं. फर्स्ट इट इज कॉल्ड एज अ ड्रायव्हिंग फोर्स. दुसरा बघायचा आहे तो म्हणजे इट इज कॉल्ड एज द एक्सटर्नल फोर्स. एक्सटर्नल प्रेशर म्हणजे त्याला आपण म्हणतो अपोजिंग फोर्स, कारण का तो अपोज करतो या मुवमेंट होणाऱ्या पिस्टनला. समजा ड्रायव्हिंग फोर्स आणि अपोजिंग फोर्स सेम असतील तर तो पिस्टन आहे या ठिकाणीच राहणार, म्हणजे त्याला आपण इक्विलिब्रियम कंडिशन असं म्हणायचं. लक्षात येते का बघा, दोन्ही प्रोसेसेस सेम झाल्या म्हणून. इक्विलिब्रियम याचा काय, दोन्ही अपोजिट प्रोसेस सेम झाल्या तर त्याला आपण इक्विलिब्रियम असं म्हणतो. जर ड्रायव्हिंग फोर्स जास्त झाला तर पिस्टन पोझिशन बदलणार, इथल्या ठिकाणी येईल, कारण का अपोजिंग फोर्स कमी असणार आहे. याचाच अर्थ ड्रायव्हिंग फोर्स जास्त झाला म्हणजे त्या गॅसचं एक्सपान्शन झालेलं असणार आहे. बघा समजतंय का, एक्सपान्शन आपण इथं वर्ड वापरणार आहोत. त्याच पद्धतीने अपोजिंग फोर्स जर जास्त असेल तर पिस्टन हे आतल्या बाजूला मूव्ह होणार, हा ड्रायव्हिंग फोर्स कमी असणार, त्यामुळे पिस्टन माझ्या मते इथं आसपास येईल. ठीक आहे. मग ह्यालाच आपण काय म्हणणार आहोत, कॉम्प्रेशन असं म्हणायचं. दोन वर्ड तुम्हाला नवीन इथं आले बघा, पहिला आहे एक्सपान्शन, दुसरा आहे कॉम्प्रेशन. एक्सपान्शन म्हणजेच काय, एक्सपांड होणे. कॉम्प्रेशन म्हणजेच काय, कॉम्प्रेस होणे. ठीक आहे. मग अशा पद्धतीने आपल्याला मिळेल. जर समजा मी याच्यावरती वेट ठेवलं, वजन ठेवलं म्हणजेच काय, एक्सटर्नल प्रेशर मी याचं वाढवलेलं असेल. जर समजा मी याचं एक्सटर्नल प्रेशर वाढवलेलं असेल तर एक्सटर्नल प्रेशर वाढवल्यामुळे हा पिस्टन इथली आपली पोझिशन सोडून इथं येणार, म्हणजे तो कॉम्प्रेस होणार, म्हणजे ड्रायव्हिंग फोर्स त्याचा कमी झालेला असणार आहे. म्हणजेच काय, तर ही आपल्याला ह्याच्यामध्ये चेंज हा आपल्याला मिळाला. कशामुळे मिळाला, तर अपोजिंग फोर्स मध्ये आणि ड्रायव्हिंग फोर्स मध्ये आपण चेंज केल्यामुळे. समजा मी याचं थोडं वजन रिमूव्ह केलं, समजा हे मी वजन इथलं काढून टाकलं, तर काय होणार, तर हा पिस्टन परत आहे ते आपल्या पोझिशनला येणार. याचा अर्थ अपोजिंग फोर्स आणि ड्रायव्हिंग फोर्स परत सेम झाले. म्हणजेच ह्या कंडिशन मध्ये आपण काय केलेलं तुम्हाला समजलं का बघा, तर ड्रायव्हिंग फोर्स आणि अपोजिंग फोर्स मध्ये आपण थोडासा डिफर केला, त्यामुळे हा जो पिस्टन होता तो पूर्वीच्या ठिकाणी रिव्हर्स आला. ह्याच प्रोसेसला आपण म्हणायचं रिव्हर्सिबल प्रोसेस. रिव्हर्सिबल प्रोसेस म्हणजे काय, जर समजा आपण अपोजिंग फोर्स थोडासा जरी चेंज केला तर ती प्रोसेस रिव्हर्स होत असेल तर त्याला आपण म्हणायचं रिव्हर्सिबल प्रोसेस. आणि इरिव्हर्सिबल प्रोसेस म्हणजे काय, अशा पद्धतीने केल्यावरती ती प्रोसेस रिव्हर्स होत नसेल तर त्याला म्हणायचं इरिव्हर्सिबल प्रोसेस असं म्हणायचं आहे. इरिव्हर्सिबल प्रोसेस म्हणजेच काय, तर जी प्रोसेस रिव्हर्स होणार नाही. रिव्हर्सिबल प्रोसेस म्हणजेच काय, अपोजिंग फोर्स मध्ये आपण थोडासा जरी चेंज केला, डिफरन्स केला तर ती प्रोसेस रिव्हर्स होणार. म्हणजेच काय, पहिला पिस्टन इथं आला, नंतर वजन रिमूव्ह केल्यानंतर म्हणजे अपोजिंग फोर्स चेंज केल्यानंतर परत आहे त्या कंडिशनला, पूर्वीच्या कंडिशनला आला, रिव्हर्स आला, म्हणून त्याला म्हणायचं रिव्हर्सिबल प्रोसेस. समजली का बघा रिव्हर्सिबल प्रोसेसची डेफिनेशन. बघा डेफिनेशन काय सांगितलेलं आहे, द प्रोसेस इज अ गेट अ रिव्हर्स. ही प्रोसेस रिव्हर्स झालेली असणार आहे बाय स्लाइट चेंजिंग अपोजिंग फोर्स. अपोजिंग फोर्स मध्ये थोडासा जरी चेंज केला तर ती प्रोसेस रिव्हर्स होते, त्या प्रोसेसला रिव्हर्सिबल म्हणायचं. होत नसेल इट इज कॉल्ड एज अ इरिव्हर्सिबल. याच्या काही कंडिशन्स दिलेल्या आहेत, फक्त हे लक्षात ठेवा. म्हणजे डेफिनेशन मधल्याच कंडिशन सांगितले. पहिलं, द ड्रायव्हिंग फोर्स आणि अपोजिंग फोर्स आर डिफर बाय स्मॉल अमाउंट. ड्रायव्हिंग फोर्स आणि अपोजिंग फोर्स हे स्मॉल अमाउंट मध्ये काय असले पाहिजे, डिफर असले पाहिजे. सेम असतील तर तो पिस्टन अजिबात मूव्ह होणार नाही, आहे त्याच कंडिशनला राहील. सेकंड आहे, द प्रोसेस कॅन बी रिव्हर्स बाय स्मॉल चेंज इन कंडिशन. ही प्रोसेस रिव्हर्स होते कशामुळे, ज्यावेळी आपण इथलं वजन थोडं रिमूव्ह करणार, म्हणजेच अपोजिंग फोर्स ज्यावेळी चेंज करणार त्याच प्रोसेस रिव्हर्स होते. तिसरं, रिव्हर्सिबल प्रोसेस प्रोसीड्स इन्फायनाइटली स्लोली अँड टेक्स प्लेस इन इन्फायनाइट नंबर ऑफ स्टेप्स.
ही प्रोसेस स्लोली होत असते आणि इन्फायनाईट नंबर ऑफ स्टेप्स मध्ये होत असते. जसं जसं आपण इथलं वेट रिमूव्ह करू. आणि चौथा आहे ऍट द एंड ऑफ एव्हरी स्टेप ऑफ द प्रोसेस द सिस्टीम अटेन मेकॅनिकल इक्विलिब्रियम विथ द सराउंडिंग. म्हणजेच काय तर ही सिस्टीम आपली काय होते तर इक्विलिब्रियम कंडिशनला येते ज्यावेळी ही प्रोसेस स्टॉप होणार. म्हणजेच काय अपोजिंग फोर्स आणि ड्रायव्हिंग फोर्स सेम होतात, पिस्टन आहे त्या कंडिशनला स्टॉप होतो, म्हणजेच इक्विलिब्रियम कंडिशन इथे येते. बघा स्टुडंट्स, आज आपण काय काय बघितलं तर थर्मोडायनॅमिक्स या टॉपिक मधल्या ज्या डेफिनेशन सांगितलेल्या आहेत त्या बघितल्या. फॉर एक्झाम्पल पहिल्यापासून थर्मोडायनॅमिक सिस्टीम, सराउंडिंग, त्याच्यानंतर युनिवर्स, ओपन सिस्टीम, क्लोज सिस्टीम, आयसोलेटेड सिस्टीम हे टाइप्स बघितले. देन वी कॅन स्टडी कॉल्ड एज द स्टेट फंक्शन, पाथ फंक्शन, एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी, देन कॉल्ड एज टाइप्स ऑफ प्रोसेसेस. फर्स्ट आयसोथर्मल, आयसोबेरिक, आयसोकोरिक अँड ॲडियाबॅटिक अँड रिव्हर्सिबल प्रोसेस. या सगळ्या डेफिनेशन परीक्षेला एक एक मार्कासाठी विचारतात. जवळपास आपण आज एक 15% ते 20% टॉपिक आज बघितलेला आहे. तुम्ही अभ्यास करताना पहिला जे तुम्हाला बुक प्रोव्हाइड केलेलं आहे, पीडीएफ फाईल बुकची जी प्रोव्हाइड केलेली आहे ती पहिला रीड करा ह्या पॉईंट पर्यंत. त्याच्यानंतर हा व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतर याच्याशी रिलेटेड मी काही तुम्हाला व्हिडिओ सेंड केलेले आहेत ते बघा. याच्यानंतरचा पुढचं आमचं लेक्चर एक 10 ते 15 दिवसामध्ये असेल आणि त्यावेळी ह्याच्या पुढचा पॉईंट शिकवला जाईल आणि त्या दोन्ही पॉईंटवरती संध्याकाळी 8च्या दरम्यान तुम्हाला टेस्ट दिली जाईल. आजचा दिवस हा केमिस्ट्री आणि मॅथ्ससाठी होता, त्यामुळे आज तुम्ही फक्त याचाच अभ्यास करायचा आहे. प्लस याचे स्क्रीनशॉट्स काढून घ्या पाहिजे असतील तर, आणि त्या स्क्रीनशॉट्सचा वापर करायचा आणि ह्या तुम्ही नोट्स पूर्ण करायचे ज्या मी इकडे लेफ्ट साईडला लिहून दाखवलेल्या होत्या त्याच्या नोट्स तुम्ही पूर्ण करायच्या. थँक्यू.